आज मी तुम्हाला जो पदार्थ दाखवणार आहे त्याचं नाव आहे बरगदा। हा पदार्थ तुम्ही सणासुदीला अगदी कधीही करू शकता। तर आपण सुरुवात करूया। सगळ्यात आधी मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे, ते आपण गरम करून घेऊया। गॅस ऑन करूया। पाणी गरम झालेलं आहे। आता आपण 1 कप एवढा गूळ ह्याच्यात घालून घेऊया। इथे गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता। गूळ वितळेपर्यंतच आपल्याला हे गरम करायचे आहे। आपला गूळ वितळलेला आहे। आता आपण ह्याच्यात 1 टेबलस्पून एवढे तीळ घालायचे, थोडंसं मीठ, फक्त ही टेस्ट बॅलन्स करण्यासाठी 1 टेबलस्पून एवढं तूप घालायचे। आता हे सगळं मिक्स करूया आणि गॅस बंद करायचं आहे। हे जे गुळाचं पाणी आपण केलंय ते आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे। तोपर्यंत आपली पुढची प्रोसेस करूया। त्यासाठी इथे मी 1.25 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये काढून घेऊया। इथे मी 1/2 कप एवढं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे। त्यानंतर घालूया 1 टीस्पून वेलची पावडर। हे सगळं आता आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण ह्याच्यात घालणार आहोत गुळाचं पाणी। हे पूर्ण थंड झालेलं आहे, ते आता आपण घालून घेऊया। थोडं थोडं पाणी घालून आपण ही कणिक मळून घ्यायची आहे। हे पीठ आपल्याला खूप घट्ट सुद्धा मळायचं नाहीये आणि खूप सॉफ्ट सुद्धा मळायचं नाहीये, मीडियम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय। कणिक मळून झालेली आहे। आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत। 15 मिनिटं झालेली आहेत। आपण हे पीठ पाहूया। पीठ सुद्धा छान भिजलेलं आहे आणि एका बाजूला मी तेल सुद्धा तापत ठेवलेलं आहे। आता ह्या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि ते छान क्रिस्पी असे तळून घेऊया। अशा प्रकारे आपण सगळे गोळे करून घेऊया। आपले सगळे गोळे करून तयार आहेत। आता आपण ते तळून घेणार आहोत। पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेल आपल्याला खूप जास्त गरम करून नाही घ्यायचंय। त्यांनी काय होतं ना की वरून हे लाल होतील आणि आतून कच्चे राहतील। हे सतत असं हलवत राहून आपल्याला तळून घ्यायचंय। हे आपले बरगदे होत आलेले आहेत। हे झालेत किंवा होत आलेत हे कसं समजायचं, तर त्याला अशी जी क्रॅक येते ही आल्यावर आपण समजायचं की हे झालेले आहेत। हे आता आपण काढून घेऊया। अशा प्रकारे आता आपण बाकीचे सगळे बरगदे तळून घेऊया। अशा प्रकारे बरगदे ही आपली पारंपरिक रेसिपी तयार आहे। कोणत्याही सणासुदीला बनवाल अशी ही रेसिपी आहे। तर तुम्ही करून पहा आणि कशी झाली आहे हे मात्र आम्हाला सांगायला विसरू नका। आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात।